आणि आताची एक महत्त्वाची बातमी, रोहित पवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत। गेल्या अनेक दिवसांपासून गेल्या काही दिवसांपासून खरं तर अनेक नेते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी जात आहेत। राष्ट्रवादीचे नेते असतील यांनी देखील भेट घेतलेली होती फडणवीसांची, राष्ट्रवादीमध्ये सुरू असलेल्या अंतर्गत वादासंदर्भात। आणि आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत। आता भेटीचं नेमकं कारण काय हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये, मात्र ही आताची सर्वात महत्त्वाची बातमी, आमदार रोहित पवार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत। रोहित पवार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या भेटीसाठी गेलेले आहेत। या भेटीमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी कोणत्या मुद्द्यांवर चर्चा होतीये हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे।